नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले एचजीसी डिजिटल या यूट्यूब डिजिटल प्लॅटफॉर्म वर। आपल्या या चॅनलद्वारे आम्ही आपणास दररोज नवनवीन कॉम्प्युटर विषयक अपडेट देत असतो। असेच आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत कॉम्प्युटर कीबोर्ड शॉर्टकट कीची माहिती। याद्वारे कॉम्प्युटरवर काम करत असताना आपला बहुमूल्य वेळ तर वाचेल, त्याचबरोबर आपण आपल्या कॉम्प्युटरवर जलद गतीने काम करू शकतो। तर बघूया कॉम्प्युटर कीबोर्ड शॉर्टकट कीची माहिती। सुरुवातीला आपण आय कॉम्प्युटर कीबोर्ड आपल्या समोर आहे, या ठिकाणी मी कंट्रोल प्लस ए बटन कंबाईन मध्ये दाबतोय। या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला दिसत असेल हे आपण टाइप केलं पूर्ण सिलेक्ट झालेलं आहे। त्यानंतर मी कंट्रोल प्लस बी बटन दाबतोय, हे या ठिकाणी कंट्रोल आणि बी बटन दाबलं बघा वरती स्क्रीनवरती हे आपलं टाईप केलेलं अक्षर काय झालेलं बोल्ड किंवा ठळक असे अक्षर आपल्याला दिसत आहे। त्यानंतर तिसरी शॉर्टकट मी वापरतोय कंट्रोल प्लस आय, बघा या ठिकाणी वरती स्क्रीनवर आपल्याला दिसते की थोडे आपले अक्षर कसे झालेले तिरकस किंवा इटॅलिक झालेले आहे। त्यानंतर नवीन दुसरी एक शॉर्टकट की मी या ठिकाणी वापरतोय कंट्रोल प्लस पी, कंट्रोल प्लस पी जर दाबलं मी या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे की प्रिंटर असा डायलॉग बॉक्स या ठिकाणी प्रिंटर प्रॉपर्टीज म्हणून ओपन झालेला आहे। त्यानंतर दुसरी शॉर्टकट की मी वापरतोय कंट्रोल प्लस एन, बघा नवीन वर्ड डॉक्युमेंट या ठिकाणी ओपन झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे। त्यानंतर कंट्रोल प्लस एक्स बटन दाबतो मी, बघा टाईप केलेलं अक्षर निघून गेले म्हणजे कट झालेलं आहे। त्यानंतर कंट्रोल प्लस व्ही बटन दाबतोय, या ठिकाणी अक्षर काय झालेले पेस्ट झालेले जे आपण टाईप केलं होते। त्यानंतर कंट्रोल प्लस यू ही एक नवीन शॉर्टकट की आहे, कंट्रोल प्लस ए आपण सिलेक्ट करतो आणि कंट्रोल प्लस यू बटन दाबतोय, या ठिकाणी दिलेल्या अक्षराला काय झालेलं आहे अंडरलाईन आलेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे। त्यानंतर नवीन जे आपण शॉर्टकट की बघणार आहोत कंट्रोल प्लस वाय, बघा कंट्रोल प्लस वाय म्हणजे काय होतं अंडू, इथे स्क्रीनवर आपल्याला दिसते अंडू, आणि कंट्रोल प्लस झेड या ठिकाणी रिडू असं या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे। आणि कंट्रोल प्लस ओ एक नवीन शॉर्टकट की आहे, ओ म्हणजे या ठिकाणी आपले कॉम्प्युटरवर जे डॉक्युमेंट सेव्ह झालेले त्या ठिकाणी ओपन झालेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहे। तर अशा प्रकारे आपण आज कॉम्प्युटर कीबोर्डची शॉर्टकट कीची माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। धन्यवाद।